सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी अनु सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे अनुज कॉर्नर ब्लॉग. आणि आज आहे 16 तारीख. तर आणि आज आहे अमावस्या, म्हणजेच आज जो अधिक मास जो एक महिना होता तो आज त्याचा शेवटचा दिवस आहे. आणि उद्यापासून श्रावण जे आहे, श्रावण महिना तो चालू होणार आहे. तर श्रावण महिन्यात बरेच असे देवाचे कार्य असतात किंवा पूजा अर्चा असते, पाठ असतात. कुणी पूर्ण महिना एक महिना श्रावणाचा हा उपवास करतात. तर काही श्रावण सोमवार येतात, श्रावणाचे 4 सोमवार किंवा 5 सोमवार येतात ते करतात. तर पवित्र असा श्रावण महिना जो आहे तो मानला जातो. तर चला तर मग अधिक मास जो आहे तो फायनली हा संपलेला आहे. 3 वाजेपर्यंत आज अमावस्या आहे. आणि म्हटलं चला मग आता एक महिना पूर्ण आता उपास तापास असतीलच आणि आहेत. तर साफसफाई जी आहे ती करून घेऊ म्हटलं, थोडीफार घराची पण करून घेऊया. आणि देवघर जे आहे ते पूर्ण स्वच्छ करून घेते. आणि त्यानंतर जी आपली डेली रुटीन आहे ती राहणारच आहे. तर चला आधी देवघर जे तर सकाळी लवकर उठून मी माझं जेवढं कामं होते मी तेवढे लवकर आवरून घेतलेली होती. कारण की अशी पण सुट्टीच होती 16 तारखेला. आणि सुट्टी असल्याने सगळ्यांचेच कामं जे ना की ते सावकाश चालू होते. आणि अभिला क्लास असल्याने ना आधी तिचं आवरून दिलेलं मी, नाश्ता वगैरे जे काही असेल ते. आणि ती क्लासला गेली होती. आज त्याचे नेमके 2 क्लास होते. तर त्यामुळे मग मी तिला छान असा हेवी नाश्ता करून दिलेला. त्यानंतर म्हटलं मग चला आपलं जे काही आवरायचं आहे ते आहेच. तर देवपूजा करण्याच्या आधी म्हटलं चला आधी सगळं देवघर वगैरे जे ना मी साफ करून घेते. कारण की एवढं डीप क्लिनिंग देवघराची आपण नेहमी करत नाही किंवा दररोज आपल्याने होत नाही. वरवर जेवढे होतं आपण तेवढेच करतो. तर देवघर आपलं छान क्लीन करून झालं आहे. त्यानंतर मग आता मी देवाची जी भांडी आहेत, हे पाट वगैरे आहेत, दिवे आहेत, पुन्हा देव आहे, हे सगळं मी छान आता स्वच्छ करून घेते आणि छान वाळत घालते. तर आपलं देवघर पण छान असं वाळून जाईल. देवघराचं सगळं माझं क्लीन झाल्यानंतर मी आली होती हॉलमध्ये. हॉलची जरा म्हटलं साफसफाई करून घ्या, जाळी वगैरे आलेली असेल ना ती मी सगळं स्वच्छ करून घेत होते या ठिकाणी. पंखा पण साफ करून दे. नुसतं असं आता तो एकदा आणतो तो कापड आणतो. नाही ते चांगलं ते फोटो पटकन. तर सहजा कसं होतं ना की आपण जाळी वगैरे ना सगळं स्वच्छ करून घेतो, पण फॅन साफ करणं ना नाही होत. कारण की ती जरा सिलिंगला वर असते. पण या ठिकाणी ना थोडं खाली असल्याने ना माझा हात अगदी इझी पोचला. म्हणून मग मी लोक तुम्ही पाहिलं ना श्लोकचं बोलणं की फॅनही पुसून घे. आणि त्यात अजून होतो की इकडनं पूस तिकडनं पूस, इथे राहिलं आहे तिथे राहिलं आहे, अशी सजेशन जे ना त्याचे खालून चालू होते. कारण कसं आहे ना, करायचं तर काय राहत नाही, पण सांगायला अगदी सोपं असतं. मुलं म्हणा, लहान म्हणा, मोठे म्हणा. तर त्याचं असं चालू होतं की इथून पुसून घे तिथून पुसून घे. तर असं तर याप्रमाणे मी ना या ठिकाणी क्लिनिंग जी ना ती करत होती. थोडी वरवरच करत होती. कारण की आता पुन्हा गणपतीत करावे लागेल. गणपतीनंतर आपलं भाद्रपद येतो. भाद्रपदमध्ये पण पूर्ण डीप क्लिनिंग करावी लागते. कारण की नवरात्रीमध्ये आपले घट असतात, उपवास असतात, तेव्हा तर मात्र पूर्ण डीप क्लिनिंग जी ना या ठिकाणी करावी लागते. तर पूर्ण एक महिना जो होता ना मागचा तो होता अधिक मासाचा, म्हणजे वाणाचा. तर वाण म्हटलं म्हणजे बापरे, खूप म्हणजे अगदी जोरात अधिक मास जो आहे ना तो सगळ्यांचा गेलेला आहे या ठिकाणी. जावाई असतील, भाचे असतील, मुली असतील, एकदम जोरात गेलेला आहे सगळ्यांचाच. आणि विशेष म्हणजे यावर्षी एवढा अधिक मास म्हणजे फेमस किंवा म्हणूया आपण की एवढा जोरात का होता. तर ऑफकोर्स आहे सोशल मीडिया ज्याला कारणीभूत आहे. कारण की त्याच्यावर मग फोटोज पुन्हा व्हिडिओज हे येत गेले. आणि एकाने पाहिलं की मी दुसऱ्यालाही, दुसऱ्याने पाहिलं मग तिसऱ्यालाही. अपसुक ते करावं असं वाटतंच. आणि याआधी पण खूप सारे अधिक मास गेले आहेत, धोंडे गेले आहेत, पण एवढा गाजावाजा किंवा आम्ही केलं, हे केलं, ते केलं, एवढं दाखवणं किंवा दिखावा नव्हता तो जो या धोंड्यात झालेला आहे. असं छानही वाटलं की कुणाची पद्धत कशी, कुणाची पद्धत कशी, हे पण आपल्याला दिसून आलेलं या ठिकाणी. आणि गरीबातला गरीब का असेना, पण त्याने पण आपलं जावई मुलीचं का असेना, थोडक्यात थोडं का असेना, त्याने जे आहे आदरातिथ्य म्हणूया, मानपान म्हणूया, तो केलेला आहे. तर खूप छान वाटलं. काहींचे खूप छान छान सजेशन होते, डेकोरेशन पण पाहिले, खूप छान आयडियाज पण येत गेल्या. आणि आहेत टॅलेंट भरपूर जणांमध्ये, हे पण दिसलं. तर चला तर माझं बोलत बोलत या ठिकाणी पुढचा हॉल जो आहे तो पूर्ण क्लीन झालेला होता. आणि सोफाची कव्हरं वगैरे बघितलं असं की मुलं त्याच्यावर बसतात, काही वेळेस जेवण हे करतात, त्यामुळे ना खूप लवकर घाणे होऊन जातात.
तर पुढचा हॉल जो आहे माझा पूर्ण क्लीन झालेला होता. आणि त्यानंतर मग देवघरातली ती बारीक सारीक वस्तू जी होती ती पण वाळून झालेली होती. काही मी तांब्या पितळाची जी भांडी होती ती पण मी घासून छान कोरडे करून घेतले होते आणि उडदूंमध्ये थोडंसं तांदूळ वगैरे भरून ठेवून देत होते. आणि लगे हात देवपूजा जी आहे माझी ती पण करून घेतलेली. आणि देवाची आणि देवघराची जे तुम्ही फायनल लुक पाहाल तो खूप छान असा उजळून येत होता. आणि खूप छान वाटतं असं क्लीन केल्यानंतर लगोलग पाहिल्यावर देवघर म्हणूया किंवा घर म्हणूया. तो खूप छान असा लुक जो आहे या ठिकाणी देवघराला आलेला होता. तर त्यानंतर दुपारून जेवणं वगैरे सगळे झालेली होती. माझी भांडी वगैरे सगळं जेवणाची झाली होती. त्यानंतर मग म्हटलं चला आता किचन आवरून घेते. वरवर मी किचन सगळं आवरून घेतलेलं होतं आणि त्यानंतर मग किचन ओटा आणि गॅस शेगडी जी होती ती म्हटलं चला ती खूप छान अशी घासून घेऊ, क्लीन करून घेऊ. कारण की थोडंफार का असेल ना नॉनव्हेज हे झालेलं होतं. त्यामुळे म्हटलं चला आता सगळं स्वच्छ करून घेऊया. आणि लगोलग मग मी इथे पण छानपैकी स्वच्छ करून घेते. व्हिडिओ जरी तुम्हाला 7-7.5 मिनिटांचा आलेला असेल पण या ठिकाणी माझा कंटिन्यू हात चालू होता. 3-3:30 वाजेपर्यंत सगळं आवरून झालेलं होतं माझं. कारण की कसं आहे ना एवढा सगळा डिटेलमध्ये व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी नाही पोचवू शकत. कारण की तुम्ही पण तेवढा पाहणार नाही, तुम्हालाही कंटाळा येईल. म्हणून मग एडिट करून 7-7.5 मिनिटाचा या ठिकाणी व्हिडिओ जो आहे तो मी आज केलेला आहे. पण हे सगळं काम 7.5 मिनिटात झालेलं नाही बरं का. तर याला जवळजवळ 3 तास 4 तास लागलेले आहेत. मध्ये कपडे होती, पुन्हा जेवण होतं, पुन्हा सगळ्यांचं आवरून घेणं होतं. तर हे सगळे छोटे छोटे कामं हे तर आहेतच. त्यात अजून गहू दळून आणलेले होते ते पुन्हा भरायचे होते. डब्बा वगैरे पिठाचा डब्बा असेल, तेलाची भरणी असेल, मी सगळं स्वच्छ करून घेतलेलं होतं. म्हटलं चला कारण मला शक्य झालंच तर शिवलेलं अमृत जे आहे ते वाचायचं आहे. त्यामुळे मग मी सगळी डीप क्लिनिंग जी ना ती या ठिकाणी करून घेतलेली. आणि देवघर पण मी पूर्ण क्लीन करून घेतलेलं होतं. आणि तुम्ही म्हणाल की मी याला घासणी लावलेली गॅसला, तर मी अगदी अलगद हाताने लावलेली, अगदी जोर लावून घासलेली नाही आहे. अगदी जोर लावून घासली ना तर त्याच्यावरनं असे रॅशेस येतील. म्हणून मी अगदी अलगद हाताने जो आहे ना तो गॅस जो आहे तो घासून घेतला आहे. तर त्यानंतर दळण वगैरे करून आणलेलं होतं ते डब्यात भरून दिलेलं होतं. आणि त्यानंतर झाडझूड होती. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला मी या ठिकाणी व्हिडिओचा करते एंड. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना शुभ दुपार.